नमस्कार, मी विद्या कोटस्थाने, कोथरूड, पुणे। मी स्वरचित स्वतः तयार केलेली कोजागिरीवरची कविता सादर करते। ही कोजागिरीची आनंदाची रात, करी उत्साहाची सर्वांगी बरसात। जमुनिया सर्वही आपण हो क्षणभरी, ठेवूया बाजूला चिंता दुःखे सारी। करू गप्पा टप्पा रंगुनी जाऊ त्यात, ही कोजागिरीची आनंदाची रात। करी प्रसन्न सर्वा शुभ्र धवल चांदणे, पाहुनी तयानच आनंदाला उणे। रिमझिमत रुपेरी कौमुदीची बरसात, ही कोजागिरीची आनंदाची रात। ही रात नव्हे हो सलज्ज युवती भासे, घेऊनी करी ती घडा रुपेरी हासे। मुख तिचे असे हो पूर्ण बिंब चंद्राचे, शोभते युवती जणू चंदेरी साडीत, ही कोजागिरीची आनंदाची रात। या रम्य आणखी प्रसन्न वातावरणी, हो तसे कुणी नच निराश दुःखी मनी। रिझवुनी मनेती सर्वांनी आपुली, घालवू वेळ हो हसून या हर्षात, ही कोजागिरीची आनंदाची रात। किती वेळ बैसलो जरी सुंदर वातावरणी, नच होई तृप्ती कधीच हो आपुली। केशरी दुधाचा प्याला घ्या हातात, जागवा सुखेही शुभ्र चांदणी रात, ही कोजागिरीची आनंदाची रात। करी उत्साहाची सर्वांगी बरसात, करी उत्साहाची सर्वांगी बरसात। धन्यवाद।